नमस्कार, राजश्री रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे गुळाची सांजोरी। तूप टाकून ही सांजोरी अप्रतिम लागते। चला तर बघूया कशी बनवायची ते। सांजोरी बनवण्यासाठी प्रथम मी कढई तापवायला ठेवलेला आहे। 1 वाटी इथे मी रवा घेतलेला आहे। बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला। आणि आता कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकणार आहे। याला खूप असं तूप लागत नाही। आणि रवा आपल्याला आता मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे। इकडे आपला रवा भाजला जात आहे तोपर्यंत मी इथे गूळ घेतलेला आहे। 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गुळाचं आपण आता पाणी करून घेणार आहोत। आणि अर्धी वाटी आपण याच्यात पाणी टाकायचे आहे। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हे गुळाचे थोडे खडे असल्यामुळे आपण याला थोडंसं गरम करून घ्यायचे। फक्त आपण हे कमी आचेवर ठेवायचे आणि फक्त गुळ विरघळेस तोपर्यंत आपण हे हलवून घ्यायचे। आपल्याला याचा पाक करायचा नाही आहे। इथे आपला रवा आता भाजून तयार आहे। याला मला 5-7 मिनिटं लागलेली आहे कमी गॅसवर। छान खमंग भाजून घ्यायचा आहे, वास सुटेस तोपर्यंत। आणि आता आपण याला थंड करून घ्यायचं आहे। मी गॅस आता बंद करते। आणि इकडे पण आपलं गुळाचं पाणी झालेलं आहे, ते आता थंड होऊ द्यायचं 10-15 मिनिटं। हे सारण आपलं आता थंड झालेलं आहे, रवा हा। आता यामध्ये आपल्याला हे गुळाचं पाणी केलेलं टाकायचं आहे। पाणी गाळूनच घ्यायचं, जेणेकरून गुळामध्ये कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो। आपण थोडं थोडं टाकायचं आहे। चांगलं मिक्स करायचं। अजून आपलं थोडं गुळाचं पाणी हे उरलेलं आहे, हे पण टाकून द्यायचं आहे। हे माप अगदी परफेक्ट आहे। आपण याच्यावरती मैद्याची अशी पारी येईल, त्यामुळे हे गोडच पाहिजे। आणि यामध्ये आपल्याला विलायची आणि वेलदोड्याची पूड टाकायची आहे। तर हे मिक्स करून घ्यायचं। आपल्याला आज जरी हे पातळ दिसत असेल तरी आपल्याला आता हे उद्या करायचं असल्यामुळे हे असं घट्ट होऊन जाईल आणि आपला रवा असा फुलून येतो। आता हे आपल्याला सारण उद्यापर्यंत हे असंच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं आपल्याला। हे असं हे बाहेरच आपण आता रूम टेम्परेचरवर ठेवणार आहोत। हे जवळजवळ 24 तास आपल्याला असं झाकून ठेवायचं। इथे आपला हा रवा बघू शकता आपण, गूळ आणि भाजून रवा तयार केलेला आहे सारण सांजोरीचं। हा रवा छान फुलून आलेला आहे, मस्त मऊ पण झालेला आहे। आपण आता याच्यासाठी मैदा भिजवून घेऊया। तर सांजोरीसाठी आपण या भांड्यामध्ये मैदा भिजवणार आहोत। 1 वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे स्वच्छ। तर मैदा मी गाळून घेतलेला आहे। आता यामध्ये 1 छोटी वाटी आपण तुपाचं मोहन घालायचं। अगदी चिमूटभर 2 बोटांच्या याच्यात मावेल एवढं आपण मीठ घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। अशी मोठ वळेस तोपर्यंत आपल्याला मोहन हवं आहे। आता आपण यामध्ये थोडं थोडं अगदी पाणी टाकून याचा गोळा बनवून घ्यायचा। खूप घट्ट पण आपल्याला करायचा नाही आणि खूप पातळही नाही असा। आता अशा प्रकारे आपण गोळा मळून घ्यायचा आहे मऊसर। आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आणि 10 मिनिट आपण हे असं पडू द्यायचं। झालेले आहेत। आपण आता झाकण काढून हा गोळा असा चांगला मळून घ्यायचा। याला चांगलं एकजीव करायचं आणि याचे आता आपण 4-5 गोळे तयार करायचे, छोट्या छोट्या गोळ्या घेऊन। सांज्याचे पण आपण आता अशी छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, छोटे छोटे लाडू असे।
या गोळ्याची आपण अशी पारी करून घ्यायची आहे, लाटून घ्यायची पापडी। अशा प्रकारे। आणि यामध्ये हा सांजा आपण असा दाबून दाबून भरायचा आहे। अशा प्रकारे आपण हा सांजा असं हे दाबून घ्यायचं, जेणेकरून आपला सांजा असा वरती येणार नाही। आणि छोटी सांजोरी लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटायची। अशी सांजोरी हिला थोड्या वेळ आपण आता कागदावर ठेवणार आहोत। अशाच प्रकारे आपण दुसरं पारी पण लाटून घेतली आहे, त्याच्यामध्ये सांजा भरायचा आणि अशा प्रकारे व्यवस्थित असा कडा सगळ्या दाबून घ्यायच्या आणि फुटणार नाही अशा पद्धतीने आपण हे दाबून घ्यायचं। आणि आता हे छान असं बारीक हलक्या हाताने आपण हे लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं सारण असं बाहेर येणार नाही। आणि अशाच पद्धतीने आता आपली ही दुसरी सांजोरी पण इथे लाटून तयार आहे। इथे आपल्या सांजोऱ्या लाटून तयार आहे। एका वाटी रव्यामध्ये आपल्या 7 ते 8 सांजोऱ्या अशा होतात। गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, आपल्याला आता हे तळून घ्यायचं आहे। त्याच्यासाठी मी इथे तूप टाकत आहे। साधारण 2-2.5 चमचे टाकायचं। तूप आपलं तापलेलं आहे। आता यामध्ये आपण एक एक करून सांजोरी टाकायची आहे। आपली सांजोरी जशी जशी होईल तशी ती वरती येईल, लगेच हलवायचं नाहीये। गॅस थोडा कमीच राहू द्यायचा। अशा प्रकारे आपण सांजोरीवर असं तूप टाकायचं, म्हणजे आपली सांजोरी अशी मस्त फुलून वरती येते। तर आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायची। कमी याच्यावर ही सांजोरी आपल्याला 2 ते 2.5 मिनिटं लागलेली आहेत। आता आपण ही सांजोरी काढून घ्यायची। बघू शकता आपण किती छान झालेली आहे। तेल नितरवून असं चांगलं तूप नितरवून आपण ही काढून घ्यायची। अशाच प्रकारे आपण आता दुसरी पण सांजोरी तळून घ्यायची आहे। इथे आपली दुसरी सांजोरी पण तळून तयार आहे। इथे आपली सांजोरी तयार आहे। आपण नक्की ट्राय करा। असेच नवनवीन पदार्थ बनवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।